मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते आणि त्याचबरोबर मित्रांनो आमच्या चॅनलवर पण तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आता मी चाललोय भात पेरू. तर तुम्ही बघितलं असेल काल किती पाऊस लागला तो आणि आज भात पेरणी या. तर आता मी चाललोय गावून मळ्यात भात पेरू. नक्की गावून मळ खोय हे तुमचं दाखवतोच. आधी जाऊया आपण ते. चला तर ह्या व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता वेळ झाली आहे की कोपऱ्यात जाऊची. मी बैलांका आताच पेंट दिला. आता बैल सोडतोय. मित्रांनो आता मी येला उमेच्या व्हाळा. तुम्ही कलडा मग आमच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असतील. आज उमेच्या व्हाळाचा ब्रिज होता आणि त्या ब्रिज नवीन झाला. तर बघा ह्या बैलाचं नाव आहे जांभळ्या आणि त्याचं नाव हौशा. हौसा जरा मारकुटं आलं आहे. तर काकांका मारत नाही, बाकी सगळ्यांका मारता. उमळीचं व्हाळ पूर्ण नकाशात बदललो आता. सो मित्रांनो आता 2 कोपरे नांगरून झालेले असतात बघू शकतास. आणि आता भात पेरूचा. तर आता आजी येईल या चाय आणि बिस्किट घेऊन. आता चाय आणि बिस्किट खाऊया. तर नंतर मग हैसून मग त्यासाठी जाऊचा पेरूक मागे. तर हो मित्रांनो आमचं गावांमुळं तुमका नंतर दाखवतंयच. आणि आता पण बघाय नंतर मग पावसात पण बघा किती हिरवगार दिसता तो.
मित्रांनो, माझा वर्ग मित्र विश्वनाथ गाडेगावकर. बघा मित्रांनो, आता पावसाचं वातावरण दिसता. शक्यतो आता पाऊस येतच. बारीक बारीक पडाकच लागलो. एकदम बघा काळे काळे कुठ ढग एकदम जिल्ह्यात आता. तुमका नाही बैलांका बुजू केलोय. मित्रांनो, तुम्ही आता बघितलं किती पाऊस लागलो. आता पाऊस खूप इलो, भिजाक पण झाला. आणि म्हणतात भात पेरूच आता चिखलच झालं सगळ्याचं. बघा पूर्ण चिखलच झालं. कोपऱ्यांतून पाणी पण साठलं. आता हे पण विचार करता नांगरू की नको, नांगरू की नको. तसं आता आमचं एक अजून एक कोपरा होतो. आता काय नाही नांगरणार, कारण पूर्ण चिखल होतो लो. आता एकच नांगरून घेणार होते. सकाळी पहिलो एक आणि तिकडे आत्याच्या घराकडे अजून 2 आहेत, तर ते नांगरणार. तर आजचा व्हिडिओ आपण हळद थांबूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता परत पुढच्या उद्याच्या व्हिडिओत आपण भेटाया, कारण उद्या पण आपण नांगरूक जाणारच असावं.